चालताना त्रास होतो आणि गुडघ्यामध्ये असं वाकत नाही गुडघ्यात. आणि त्रास कुठून होतो चालताना? म्हणजे या बाजूनी होतो असं, मागच्या बाजूनी? ओके. कमरेपासून होतो तो त्रास? बरं बरं. आणि इकडे कुठे? वरती बरोबर आहे ना? ठीक आहे. मग आपण ना लागते ना. सोडा. तुम्ही पण बघून घ्या व्हिडिओ काढून. बघा 3 आणि हे बघा 1. किती फरक आहे? इकडून 3 आणि इकडून बघा 1. सोडा. झाली का? कोणता पाय घासायचा चालताना? असं घासायचं. आता काही वाटत नाही. आता चला जोरात थोडस. क्या बात है. मोकळं झालं एकदम. पक्का? हो एकदम मस्त. एकदम बरं झालं. पहिलं म्हणजे चालायचं मला कंटाळा यायचं. आता एकदम फ्रेश वाटतं. काय वाटत नाही. एकदम सगळं मोकळं झालं सगळं. छान झालं ना? एकदम मस्त. एकदम बरं झालं. त्याला काय सांगाल तुम्ही? मी घेऊनच येईल दादा. काय त्रास आहे तो मी खर्च करतो. मी घेऊन येतो. काय औषध गोळ्याचा काही वापर आहे का? देतो का ट्रीटमेंट करताना? आणि काही त्रास आहे का ट्रीटमेंटला? एकदम बरं. एकदम 100% रिलीफ? हो 100% रिलीफ आहे? रिलीफ एकदम. एकदम पक्का नावाप्रमाणे आहे का? ओके. हो चला धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद.